नमस्कार, मी प्रताप तानाजीराव जाधव, राहणार सातारा। माझ्याकडे आत्ता सध्या देशी गायी आहेत। याच्याकडं देशी गायीकडं वळण्याचं कारण मी एक थोडासा शेतकरी पण आहे आणि शेतकरी असताना आपल्याकडे म्हणजे शेतकऱ्याचं जे मोठं हे दैवत आहे ते म्हणजे गाई। ह्या गाई माझ्याकडे नव्हती म्हणून सहज एक दिवशी हे झालं म्हणून मी देशी गाई आणायला पंढरपूरला गेलो। पंढरपूरवरून एक देशी गाई म्हणजे खिलार गाय आणली। त्या गाई आणल्यानंतर मी इथं आणताना बाकीच्या कुठलाही मला पूर्वानुभव नव्हता। ते असं असताना देखील मी ती गाई आणलेली। पहिल्या दिवशी मला चाऱ्याचा प्रश्न पडला। येताना थोडासा चारा आणला होता, पण नंतर चारा मी हे करायला गोळा करायला सुरुवात केली आणि ते करत असताना त्याच्या अनुषंगाने हिरवा चाराच्या व्यतिरिक्त दुसरं काही मिळत नव्हतं। वाढं घेऊन आलो आणि नंतर कुट्टी मशीन आणलं, कारण हे हिरवा चारा ऊसाचं वाढं जे आहे हे ठराविक कालखंडातच मिळतं, इतर वेळी ते मिळत नाही। म्हणून मी कुट्टी मशीन आणून त्याच्या सहाय्याने कुट्टी केली। मग त्याला अनुषंगाने हळूहळू कुट्टी मशीनच्या ह्याच्यानंतर मग ॲझोलाची हायड्रोपोनिकची मला माहिती झाली। हायड्रोपोनिक मी चालू केलं, म्हणजे हिरवा चारा मला 12 महिने मिळतो। ते असताना ॲझोला म्हणून जे आहे शेवाळवर्गीय ते मी चालू केलं आणि मला इथंच थोडीशी मोकळी जागा आहे, तिथं मी गाईला लागणारा हिरवा चारा काही प्रमाणात, म्हणजे उदाहरणार्थ हे तुमचं गवताचे प्रकार, त्याच्यानंतर चवळी असं लावून त्याला 12 महिने जे काही मिळेल त्याचं हे केलं। आता ह्या गायी पाळण्यापाठीमागे उद्देश माझा एकच होता की ह्या छोट्या मुलांना किंवा माझ्या नातवंडांना त्यांना मी सकस दूध देऊ शकतो किंवा बाकीचा भाजीपालासुद्धा मी इथं त्यांच्या खतामुळं जो होतो आहे तो शुद्ध हे विषमुक्त आहे आणि तो मी देतो आहे त्यांना। तो माझा पाठीमागचा उद्देश। याच्या पाठीमागं मला कुठलंही त्याच्यापासून मिळणारं अर्थार्जन किंवा पैसा हा उद्देश नसून एक नवीन पिढीला काहीतरी हे करता यावं या उद्देशाने मी केलेलं आहे। तर आपल्याला देखील जर करता आलं तर सगळ्या यांनी नवीन पिढीने हा करावा। आता हे जे दोन हे आहेत, एक गाईची सेवा पण होते आणि त्याच्याबरोबर उत्पन्नाचं साधनही आपल्याला की नवीन व्यवसायाला सुद्धा हे होते। याच्यापासून 40 प्रकारचे प्रॉडक्ट्स शेण आणि गोमूत्रापासून तयार होतात, ते सुद्धा तुम्हाला करता येतं। त्याला मार्केट भरपूर आहे आणि ऑर्गेनिक ज्याला आपण म्हणतो किंवा सेंद्रिय शेती त्याला चालना मिळते, उत्पादनात वाढ होते। तर असं करायचं। हे करताना आता आपल्याकडच्या ज्या गायी आहेत देशी गायी याचं म्हणजे खिलार, आपण या भागात आपण खिलार म्हणतो, ह्या खिलारपासून मिळणारं उत्पन्न आहे दुधाचं हे अत्यल्प कमी आहे। एवढ्यासाठी आता लोक काय करतात की गीर म्हणजे गुजरातमधनं किंवा राजस्थानमधून ह्या गायी आणल्या जातात, त्याचं दुधाचं उत्पन्न जास्त आहे। तर त्याच्यामध्ये सुद्धा आणखीन प्रकार आहेत, ते सुद्धा सेहवाल आहेत, कॉन्क्रेज आहे। ह्यापैकी तुम्ही जे कोणतेही जर पाळले, गाय आणताना मात्र एक करायला पाहिजे की गाय तिथं जाऊन एजंटच्या मार्फत न घेता समक्ष असा ग्रुपनी जा, ग्रुपनी तिथं बघा, तुम्हाला बघायला मिळेल तिथं कसे संगोपन करतात हे कळेल। आणि त्या दृष्टिकोनातून एखादा वैद्यकीय म्हणजे डॉक्टर एखादा घेऊन जाऊन जर तुम्ही ते तपासणी केली तर तुम्हाला इथं येणारे जे त्रास आहेत किंवा अडचणी आहेत ह्या येणार नाहीत। तर असं ग्रुपनी जावा आणि ग्रुपनी घेऊन या। आतापर्यंत तुमच्या गोठ्याला साधारणपणे मागच्या 5 वर्षात किती शेतकऱ्यांनी भेटी दिल्या? भरपूर लोकांनी आल्यात, पण एक दुर्दैव असं आहे की महाराष्ट्रीयन माणसं कमी आहेत, पण परप्रांतातले परराज्यातले आणि तरुण वर्ग भरपूर येतोय। नाही असं नाही की याच्याकडे वळण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी यायला लागलेलं आहे। तुम्ही 5 वर्षापूर्वी जे बीट लावलं होतं त्या बीटचा तुम्हाला काय फायदा झाला? कारण महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर दक्षिण भारतामध्ये कोणालाही हा प्रकार माहीत नव्हता, फारसा माहीत नव्हता बीट लावण्याचा। तुम्ही हा महाराष्ट्रातला पहिला प्रयोग केला होता गायींना बीट खाऊ घालणं, तर त्याचे तुम्हाला निष्कर्ष फायदा काय जाणवला? आता आपल्याकडं जे आपण रेग्युलर बीट जे येते ते आपण बीट हे करू माणसाही वापरतात आणि जनावरांना फार क्वचित देतात।
जास्त उत्पादन निघालं तर ते जनावरांना घालतात, त्याच्या पलीकडे घालत नाहीत. पण फोडर बीट म्हणून जे आहे हे नवीन एक हे आहे, ते मी लावलेलं होतं. त्याचं जर व्यवस्थित हे जर केलं तर 5 किलोपर्यंत त्याचं वजन येतं आणि त्याचा पाला आणखीन याचं हे होतं. गायींना पोषण द्रव्य जे आहे ते भरपूर प्रमाणात मिळतात आणि ह्याच्यासाठी जास्त कष्ट करायला लागतात किंवा जास्त हे नाही. त्याच्यापासून मिळणारे फायदे भरपूर आहेत, लोक कोणी करत नाहीत. तुमच्या एका गाईला पॅरालिसिस झाला होता, हो. तुमची जी मुलगी होमिओपॅथिक डॉक्टर आहे, हो. तर तुम्हाला त्या दृष्टिकोनातून पशुमध्ये होमिओपॅथीचा काय फायदा झाला? भरपूर प्रमाणात आहे. माणसांना जसं होतोय तसं पशूंना सुद्धा होतोय. होमिओपॅथीमध्ये जर औषधं दिली त्याचं दुधाचं प्रमाण वाढते, आजाराचं प्रमाण एकदम कमी होते. आणि ही जी आयुर्वेदिक औषधं आहेत किंवा होमिओपॅथीची औषधं आहेत ही आपल्याला इथल्या इथे करता येतात. उदाहरणार्थ सुबाबुळ आहे किंवा बाबूळ आहे, गुळवेल आहे, अशी जे वनस्पती आहे, अश्वगंधा आहे, शतावरी आहे, हे जर त्याला खायला घातलं तर त्याच्यापासून मिळणं, त्यांची तर तब्येती चांगल्या राहतात, पण त्याच्या दुधातनं आपल्याला ते मिळते आणि आपलेसुद्धा जीवन निरोगी राहण्यास जास्त कारणीभूत म्हणजे ज्या गाईला म्हणजे फ्रॅक्चरसारखं झालं होतं त्या गाईला जर तुमच्या मुलीने होमिओपॅथीची मदत केली नसती तर कदाचित ती कसायाकडे गेली नाही, जाणारच होती. लोकांनी सांगितलं त्याचा काही उपयोग नाही. मी बऱ्याच लोकांना दाखवलं, त्यांचा काही उपयोग झाला नाही. ती गाई अशी एका बाजून दुसरीकडे काही झालं तर ढकलून करावी लागत होती. त्याला बेड सोर्स झाले ते भरपूर, पण आम्ही जे हे केलं, गोळ्या दिल्या, त्याच्यामुळे ते सगळं बरं झालं. आज ती गाई 3 पायावर का होईना चालते, तिचं ती सगळं हे करू शकते, इथपर्यंत आहे. तुम्ही एक जीव वाचवला, प्लस तुमची जी मुलगी होमिओपॅथिक डॉक्टर आहे तिनं त्या गाईला खरं म्हणजे जीवदान दिलं. तुम्ही सेवा करताय, हो. पण जीवदान तिनं दिलं. कारण का माझ्याकडून सुद्धा किती हे झालं असतं, पण मला हे औषधाची जोड मिळाली. ॲलोपॅथीचं मी भरपूर प्रयत्न केले, पण त्याचा काही जास्त उपयोग झाला नाही. होमिओपॅथी किंवा आयुर्वेदिक औषधं करा, स्वस्त हे पडते आणि चांगले त्याचे रिझल्ट येतात. तुमचं साताऱ्यातलं पूर्ण नाव, गोशाळेचं नाव आणि पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर सांगा. MIDCमध्ये माझ्या मुलाचं फॅक्टरी आहे, तिथं भरपूर जागा मोकळी आहे, तिथं मी हा गोठा केलेला आहे. त्याचा पत्ता जो आहे 22K/A सुटकेस चौक आणि माझा मोबाईल नंबर आहे 94 22 40 25 73.